किरू मारून जाण येईल जेवायला. काल डब्ल्यू मॅच आहे किती मॅच नाही रे, ते काले तो काले दोघा शेरवई ते का शेरवई म्हणून खाले पैसे डब्बल करता म्हणून खाले सांगता लो रे. मुझे सांगला त्या गरम कर गाडी उभी करता म्हणतालो. ते काले BMW काही BMW आता BMW ना अंबासिडर कार मोर अंदित रे जेवायला. जेवायला तो आमचा गाऊन सोतो मनीस नाही रे, थाके बचाव करी अरे. मका जाय ना मुझे लगी बैटरी ना आओ येता. जेवायला जेवायला ये देवा रेड्या बसे ना वो बैटरी ना म्हणता देवा इसापा. अंगे चालेल काम आया करा काम मग गिरगिरी तू अंगे अंगे पहिले अच्छे राहिले. हा आयलो राव रप्पा सांगिया रप्पा नाही राहिला जोयल काय ब्रेक जाणार काय दाम मंत्र आहे दाम मंत्र नाही रे का तो दम ओढणार नाही किती कळणार अरे ना किरू मारून जण आयल्यात रे. टाका चार पडायचे मी मिळल्या तुझ्या घरा मुखार कार उभे करता बस उभे करता म्हणायला जात आहे. टाका एक बचाव कर यामुळे रे तो जोयल बॅटरी ना म्हणालो रे. काय म्हणते पोर मुझे म्हणालो फ्रान्स देश गेला जर्मनी देश गेला म्हणून आता घाले बॅटरी ना म्हणालो की तुझ्याकडे सांगून गेलो रे राहे ना. काय म्हणते काही गेला आता घरा गेला तो घरा गेला आता तरी या घरा थोडी सर पोरतून बंडला सोडते मुंडा साईज होय मुंडा सोडू घरात आऊ मुंडा ए जाला काय आहे बाई रापा काल झालं अरे जला पोर ओढले सोटालो रे ते फ्रान्स आणतो मॅक्रो नंबर या येशे गेला तसे गेला म्हणून आता आमच्या वाड्यात एकले मुंच्या जण मारून घेता तुका बॅटरी ना नाही. बॅटरी मोबाईलची साहेब 2% झाल्या. काल रात्री मोबाईल दामून चार्जिंग धरून कुठं असणार आहे. आता चार्जिंग दोऱ्या नाही लाव चार्जिंग दोऱ्या आता बॅटरी मोबाईलची हॅलो हा हा का फ्यूज रुपये लागी अरे मोबाईल मध्ये जाऊन द्या तो नंबर 1 डंबल रे अरे म्हटलं सुरा सुरा हे धर काही चार घंटे होते ते होते When you add more flavor, I'm coming to the palate of life. I say ya, no more fighting. Everyone's hyping. Kick it to the mix, cause they all tighten. When you're alive, you never really ever. जोयला येतलो दाटा मोठा वो बॅटरी ना म्हणता राहुल का मका जाय ना मुझे रहेंगे बैटरी ना आओ येता आइलो या आपण येता तो आणि आपोच काढूंगा तो आता म्हणून निवाद तो म्हणून आले जा ना वो जोल पे जणार आहे ताकदा म्हणून ओय रे मुझे डाक्टर सांगून गेलो रे जाऊ जायला ते रायना ऍक्शन टाका चार पडायचे मी गेले तुझ्या गाडी घरा मुका ओके कंटिन्यू करता यस टाका चार पडायचे मी गेले मेळले टाका चार पडायचे मी मेळले तुझ्या घरा मुखार कार रेडी करता कार उभे करता ओके कंटिन्यू मला मुझे कॉन्सन्ट्रेशन तर इंता आता आओ समान आहे तुम समान ओके ऍक्शन एक मिनिट यस आता रेड करेक्टा आणि टाका लेन्स हात लागला माकडला आणि टाका जाऊन आले ते बुसू समाबूस काय नाही. When you're alive, you never really ever die. No laws, no kings, no need to testify. When you're alive, you never really ever die. No crooks, no strings, no one explains.